नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पूर्ण जगामध्ये कोविड-19 हा पसरला आहे. त्याच्यामुळे काय झालं, इतर सर्व देशांची अर्थव्यवस्था बघा पूर्ण खालावली आहे. त्याचबरोबर भारताची अर्थव्यवस्थेची काय हाल आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि मागच्या क्वार्टरमध्ये काय हाल झाले ही पण तुम्हाला माहिती आहे. तर बघा, काही अर्थतज्ञ आहेत त्यांनी जे इतर देशाबरोबर भारताची अर्थव्यवस्था सुद्धा कमेंट केली आहे की त्यांनी सांगितलं की जी अर्थव्यवस्था असणार आहे बऱ्याच प्रमाणे भारताची सुद्धा ही केशप अर्थव्यवस्था असणार. तर ह्या वेळेमध्ये आपण केशप अर्थव्यवस्था काय याबद्दल माहिती पाहणार. तर याचबरोबर जे इतर अर्थव्यवस्था आहे जसं की फी नंतर यू आणि यल ह्या अर्थव्यवस्था काय हे पण ह्या वेळेमध्ये पाहणार आहे. त्यासाठी तुम्हाला द प्रिंटचं आर्टिकल माहीत पाहिजे. तर बघा यांनी एक न्यूज हे केलेलं आहे काय म्हणतो ना छापलेली बघा. त्याच्यामध्ये इंडियन इकॉनॉमी इज हेडिंग फॉर द केशप रिकव्हरी अँड इट्स ऑन बी प्रिटी साईन. का प्रिटी साईन ह्या वेळेमध्ये पाहायला भेटेल. तर बघा ही केशप अर्थव्यवस्था हे समजणे अगदी तुम्हाला इतर जसं की फी यू आणि यल अर्थव्यवस्था काय हे समजणं गरजेचं आहे. बघा समोर तुम्हाला या 4 प्रकारच्या अर्थव्यवस्था दाखवल्या आहेत. त्यापैकी पहिली पाहू व्ही शेप अर्थव्यवस्था. बघा व्ही शेप अर्थव्यवस्था कशी असते. सुरुवातीला ही काय होती ग्रोथ होती. त्यानंतर काही कारणास्तव काय होतं त्याच्यामध्ये काही आपदा आल्या समजा पावसाळ्यामध्ये अशा टायमाला काय होती थोडी क्वार्टरमध्ये खाली जाती किंवा काही महिन्यासाठी खाली जाते नंतर ती पुन्हा रिकव्हरी होती. अशी व्ही टाईपमध्ये होती. ही अर्थव्यवस्थेला एवढा काही फटका बसत नाही. यामध्ये काही कोणाची जॉब वगैरे जात नाही. तर ही व्ही शेप अर्थव्यवस्था बऱ्यापैकी चांगली मानली जाते. त्यानंतर दुसरी जी अर्थव्यवस्था आहे बघा जसं की यू शेप अर्थव्यवस्था ही पाहू. तर यू शेपमध्ये काय होतं ही अर्थव्यवस्था ग्रोथ करत असते. त्यानंतर काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होतात की अर्थव्यवस्थेमध्ये अचानक म्हणतो ना मंदी आली अशा कारणास्तव काय होते अर्थव्यवस्था काही महिन्यासाठी किंवा 1 वर्षासाठी खाली जाते पुन्हा ग्रोथ करते किंवा 1-2 वर्षासाठी खाली जाते आणि पुन्हा रिकवर करते. हे ते बऱ्यापैकी चांगलीसुद्धा मानली जाते. व्ही शेपपेक्षा कमी थोडी पण अर्थव्यवस्था चांगली मानली जाते. त्यानंतर तिसरं बघा एल शेप अर्थव्यवस्था ही खूप वाईट मानली जाते. त्याचं कारण बघा ही अर्थव्यवस्था काही काळासाठी ग्रोथ करते त्यानंतर ते सडनली ती खाली जाते आणि ती ग्रोथच करत नाही पुन्हा. भारताची अर्थव्यवस्था सुरुवातीला अशा टाईपची होती आणि ही ग्रोथच करीत नाही. कधी ग्रोथ होईल ह्याबद्दल काही सांगता येत नाही. कारण ही जी अर्थव्यवस्था आहे बघा हिचं जे ग्रोथ रेट असतं बघा जसं की आपण वार्षिकली ॲन्युअली करतो की 7.6 अशा प्रकारचं कन्वर्जन करतो ग्रोथ रेट म्हणतो आपण पर्सेंटेजमध्ये करतो. ही अर्थव्यवस्थेमध्ये काय होतं ग्रोथ झाल्यानंतर ते सडनली खाली येते ती ग्रोथच होत नाही. काही वर्ष जवळजवळ 5 वर्ष येतात 6 वर्ष येतात मग कधी वर जाईल हे सांगताच येत नाही. ही अर्थव्यवस्था एल शेप मानली जाते आणि खूप वाईट प्रकारची अर्थव्यवस्था मानली जाते. ही कोणत्याही देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी सुटेबल नाही. ह्याच्यामध्ये काय होतात ही अर्थव्यवस्था ग्रोथ नाही कारण या ठिकाणी महागाई मोठ्या प्रमाणावर वाढते, जॉब मोठ्या प्रमाणावर जातात किंवा इतर जे आपदा आहेत त्या निर्माण होतात. तुम्हाला माहिती आहे जर इकॉनॉमी जर ग्रोथ नाही केली तर काय समस्या निर्माण होतात हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर बघा तिसरी म्हणजे आता मेन म्हणजे के शेपकडे येऊ. के शेप इकॉनॉमी नवीन कन्सेप्ट आल्यावर झाली. ती के शेप काय बघा अर्थव्यवस्था तुम्हाला माहिती आहे भारताच्या दृष्टीने बघा तर ही भारताची अर्थव्यवस्था बघा काही काळासाठी ग्रोथ करत होती काही वर्षापूर्वी. त्यानंतर थोडी स्लो डाऊन झाली. GSTच्या काळामध्ये बघा तुम्ही बघितलं असेल ही थोडीफार स्लो झाली. त्यानंतर आता कोरोना व्हायरस आल्यामुळे अजून थोडी खाली गेली ती. याचं कारण म्हणजे कोविड-19 म्हणा किंवा जी इंडस्ट्रियलायझेशन आहे ते थोड्या प्रमाणावर खाली गेले. पण बघा जेवढी अर्थव्यवस्था म्हणतो ना आपण कोरोनानंतर बघा ही अर्थव्यवस्था कशी असेल ही झाल्यानंतर काही बघा काही क्षेत्र हे खाली जाणार आहे म्हणजे यांच्यामध्ये ग्रोथच होणार नाही काही वर्षासाठी जवळजवळ 3 किंवा 4 किंवा 6 वर्षाचे. पण काही क्षेत्र असं की ग्रोथ होणार आहे जसं इंडस्ट्रियल किंवा आपण म्हणतो इतर जे महत्त्वाचे उद्योग आहेत जसं की डिजिटल समजा हे फक्त जे उद्योग आहेत ते फक्तच ग्रोथ करतील. बाकी महत्त्वाचे जे क्षेत्र आहेत काही तर ते बंद पडतील. उदाहरणार्थ कंपन्या आहे काही महत्त्वाच्या की त्यांना जर रॉ मटेरियलच भेटलं नाही तर ते काय करतील ते ग्रोथच होणार नाही. म्हणजे असे नंतर काय होईल त्याचा इफेक्ट हा जे आपण म्हणतो भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये ॲन्युअली हा पडत आहे. म्हणजे असं दाखवलं आहे की याच्यामुळे काय होतं माहिती आहे का ही 2 प्रकारचे काही लोकच डेव्हलप होऊ शकतात किंवा काही लोकांना जॉब भेटू शकतो काही लोकांना भेटू शकत नाही. यामुळे काय जे इकॉनॉमीमध्ये गॅप आहे लोकांमध्ये ते मोठ्या प्रमाणावर वाढेल. काहींना जॉब असल्यामुळं काही लोकांना जॉब नसल्यामुळे यांच्यामुळे काय होईल जी इकॉनॉमी त्याच्यामध्ये गॅप पडेल आणि महागाईसुद्धा वाढू शकते. तर ही भारतात बघा केशप अर्थव्यवस्था त्यांनी मानली गेली अर्थतज्ञाकडून. ते ही आहे अर्थव्यवस्था केशप अर्थव्यवस्था. आपण शॉर्टमध्ये ही माहिती पाहिली काय बघा. ओके तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर नक्की सबस्क्राईब करा. ओके थँक्यू.